मालवणी कांडे चोर प्रस्तुत इचकुले काय रे खायले बरोबर मा काय समाधान नाही रे अंग मसले दुखता. अरे 2-3 दिवस माझं पण घोसले खवखवता कशात डरकाळ अडकली रे ये काय बरा नाही मा काय बरा नाही होतो अर्थ कोरोना हे रवण्या घेऊ नको मेले आम्ही तर मेल्या घराच्या बाहेर सुद्धा पडकला आमका कसं जातो लो करोना. अरे देवा आता काय करायचं मेनू काय रडताच किती 2-3 दिवस झाले आमका दोघांका बरा नाही रे करोना जायत भीती. अरे कोरोना कसले भियाता अरे विष विषाक मारता विष विष काय झाला अरे मला दारू नाही ती मग अडुळशाचो काढवतो